मी भारती झटपट स्वादिष्टमध्ये आपलं स्वागत करते। आज मी तुम्हाला दाखवणार आहे गावरान अंडी मसाला, तोही झणझणीत। त्यासाठी लागणारे साहित्य, हे थोडंसं मी ओलं खोबरं घेतलंय, 5-7 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 5-6 कढीपत्त्याची पानं, हा असा लांबडा लांबडा मी कांदा चिरून घेतलाय, हा 1 कांदा घेतलाय आणि थोडं सुकं खोबरं। हे फोडणीसाठी तेल, मालवणी मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, फोडणीसाठी कांदा, मीठ, कोथिंबीर आणि मी 6 अंडी उकडून घेतलेत। आता हा तवा तापत ठेवला आहे, आपला तवा तापला आहे आणि आता आपल्याला ना अंडी बनवण्यासाठी मसाला करून घ्यायचा आहे। त्यासाठी आपल्याला थोडं तेल त्यावर टाकलं आहे मी आणि कांदा भाजून घेते। एक इंच आलं, लसणाच्या पाकळ्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या थोड्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत। बघा, हा थोडा कांदा लाल होत आलाय। आता आपण त्याच्यात थोडं ओलं खोबरं पहिलं टाकूया। थोडं ओलं खोबरं आपण परतून घेऊया। ओल्या खोबऱ्याचा पण थोडा रंग थोडासा लालसर दिसला पाहिजे आपल्याला, म्हणजे कच्चा राहता कामा नये। बघा, कांद्याचा आणि ओल्या खोबऱ्याचा आता हा रंग असा थोडा लाल झाला आहे, म्हणजे भाजून निघालं आपलं हे खोबरं। आणि आता मी सुकं खोबरं टाकते। सुकं खोबरं शेवटी यासाठी टाकायचं की सुकं खोबरं लगेच भाजलं जातं आणि आपण एकत्र टाकलं असतं तर ते सुकं खोबरं आपलं करपलं असतं आणि करपल्यानंतर मसाल्याला कडवट टेस्ट येते, कडवट चव लागते, म्हणून मी सुकं खोबरं मागून टाकलं। ते थोडं परतून घेऊया आणि लवकर भाजलं जातं सुकं खोबरं। नुसतं गरम तव्यावर जरी आपण टाकलं ना तरी पण ते पटकन भाजलं जातं। हे आपलं मिश्रण थंड झालं आहे आणि त्याच्यात मी थोडी कोथिंबीर घातली आहे आणि आपल्याला आता हे पाणी जास्त टाकायचं नाही आहे, बिना पाण्याचाच शक्यतो आपल्याला वाटायचं आहे। आता मी खोबरं वाटून घेतलं आहे, मगाशी जे आपण भाजून घेतलं होतं ते मी मिक्सरला वाटून घेतलं आहे। कमीत कमी पाणी टाकून आपल्याला ते वाटायचं आहे। चला तर आता आपण फोडणी देऊया। हे 2-3 चमचे मी तेल टाकलं आहे। कढई तापत ठेवली होती, कढई तापली आहे आणि मी आता हे 2-3 चमचे त्यात तेल टाकलं आहे। आता आपल्याला हे त्याच्यामध्ये हे कढीपत्ता थोडा फोडणीला घालायचा आहे। 7-8 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, थोडासा कांदा, थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला याला परतायचं आहे। बदलायचं, जास्त भाजायचा नाही आपल्याला कांदा। आता त्यात मी आमचा मालवणी मसाला मिक्स करते। मी 6 अंडी घेतली आहेत, 6 अंड्याच्या हिशोबाने मला छोटा आहे चमचा, मी 3 चमचे मालवणी मसाला घेतला आहे। तो थोडासा परतून घेऊया। हा बघा, हा असा छोटा चमचा आहे, एकदम मोठा चमचा नाही आहे, हा बघा। आणि मी हा काश्मीरी लाल मिरच पावडर थोडी टाकते। हा जरा फक्त कलर येण्यासाठी आम्ही मसाला वापरते।
आजकालच्या मुलांना जरा टेम्पटी दिसलं की छान वाटतं. लहानांपासून मोठ्यांना पण असं वर तरी आले की बघायला बरी वाटते ना, म्हणून मी थोडा तो कलरसाठी मसाला टाकला आहे. आपण हा छान परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण हे वाटण घालूया. वाटणे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे, जास्त फास्ट ठेवायचं नाही, मध्ये वाटण करपेल. थोडं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. हे बघा, हा मसाला असा छानपैकी मी परतून घेतला आहे. हे बघा, अजूनही आजूबाजूला ते तेल सुटलं आहे. तेल सुटलं म्हणजे आपण असं समजायचं की आपला मसाला छानपैकी शिजला आहे. आता त्यात आपण आपल्याला हवं तेवढं पाणी टाकूया. हे आपण अंडा मसाला बनवणार आहोत ना, मग त्याच्यामुळे आपल्याला ग्रेव्ही थोडी त्याच्यात राहिली पाहिजे आणि त्या हिशोबानेच आपल्याला बनवायची आहे ग्रेव्ही. असं इतपत करायचं. मी त्याच्यामध्ये चवीपुरता मीठ टाकते. नेहमीप्रमाणे मी मीठ हातानेच घालते. आता त्याला चांगली उकळी येऊ देत. हे बघा, आता आपल्या या मसाल्याला वाटणाला छानपैकी उकळी आली आहे. आता ही आपल्याला अंडी टाकायची आहेत, पण ती अंडी अशी जराशी आपल्याला टोचून टाकायची आहेत. तुम्ही 2 मध्ये चिरा मारूनही टाकू शकता, म्हणजे आपला मसाला आतमध्ये व्यवस्थितपणे मुरतो. हे बघा, ही अशी अंडी काट्याने अशी टोचून टाकायची. म्हणजे आतमध्ये पर्यंत हा मसाला त्याच्यामध्ये मुरतो आपला. आता एक फक्त उकळी येऊ दे, मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ही आता छान आपल्या अंड्याच्या आमटीला आपली छानपैकी अशी उकळी आली आहे आणि छान बघा असा रंग वर आलाय सुंदर असा. ही तुम्ही भाकरीसोबत, गरम गरम भाकरीसोबत, गरमागरम चपातीसोबत खाऊ शकता, भाताबरोबरही खाऊ शकता. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी अशाच तुमच्यासाठी आठवड्यातून 4-5 मी व्हिडिओ नेहमीच टाकत असते, तर तुम्हाला मग नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.